मिटणे हा तर योगाचा बाय प्रॉडक्ट आहे। आपल्या शरीराचं अंतिम ध्येय आहे की त्या परमशक्तिमान ईश्वराची ब्रह्मचैतन्याची प्राप्ती करणे आणि हा संसार रूपी भावसागर तरुण जाणे। म्हणून कपालभाती प्राणायाम करा। बद्धकोष्ठता, ऍसिडिटी, त्यानंतर हाय ब्लड प्रेशर, लो ब्लड प्रेशर आमचे निवृत्त होण्यासाठी सुंदर अशा प्रकारचा हा आसन प्रकार, प्राणायाम प्रकार आम्हाला करायचा आहे। एकाग्रतेने करा करा करा। डू अँड चू करो और पाओ। मस्तीनं, एकाग्रतेने, शांततेने, मस्त। मनामध्ये कुठली व्याधी नाही, विकार नाही, मनामध्ये कुठलंही आपल्याला चिंता नाही। अशा प्रकारे आपल्याला हा प्राणायाम करायचा।